नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपलं रॉयल फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो। आज श्रावणी पोळा म्हणलं की शेतकऱ्याचा एकदम दणदणीत करायचा सण, असा आनंदाचा सण असतो तो। त्या सणाला आज आपण पूर्ण विस्तारित सांगणार आहेत की श्रावणी पोळा हा असतो कसा आणि तो साजरा कशा प्रकारे केला जातो। तुमच्याकडे जर बैल असतील तर ते या पद्धतीने तुम्ही करू शकता। आणि श्रावण काही ठिकाणी पुण्या साईडला किंवा अजून शहर ठिकाणी भाद्रपदी पोळा केला जातो, पण काही ठिकाणी श्रावणी पोळा केला जातो। तर ह्या श्रावणी पोळ्यामध्ये आपण काय काय वापरतो, बैलांना काय काय करतो, हे सर्व माहिती मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। हा पोळ्याचा आदला दिवस आहे, उद्या पोळा आहे। तर या आदल्या दिवशी सुरुवात कशी होती पोळ्याची हे पहा। बैल धुवून ऑलरेडी आपण आणलेले आहेत आणि त्याआधी आपण जे खणमळणी म्हणतो, म्हणजे खांदा वर्षभर जे बैल आपल्याला काम करतात, जू घेऊन जे शेतात काम करतात, त्या मानाची हळद वगैरे लावून एकदम मळणी करतात, ते म्हणजे खांदमळणी या पद्धतीची का असते। तर ती असते कशी, आपण त्याचे लागतं काय काय आपल्याला ते सर्व तुम्ही पाहून घ्या। बैल पोळ्याच्या आदल्या दिवशी बैल धुवून आणल्याच्या नंतर त्याला आपण खानमळणी करण्यासाठी हे लागणारं साहित्य, यासाठी हे आपण जे मूळ राहतं, हे जे लव्हाळ्या झाड असतं आपलं लव्हाळ्याचं, त्याचं जे वरचं असतं त्याला मूळ म्हणतात, हे एक लागतं। त्यानंतर हे बाजरीच्या पिठाचे हे लोळ, या प्रकारचे असे दाबून केलेले लोळ, आणि हे जे पिवळट पदार्थ आहे हे दूध आहे, त्यामध्ये हळद मिसळून हे एक पदार्थ तयार केलेला, आणि हे दिवा ओवाळण्यासाठी, आणि हळदी कुंकू, बैलांना चारण्यासाठी बाजरीची भाकर, ह्यो ऊसाचा गूळ, या दोन्हींचा या प्रकारे चुरून मलिदा तयार करायचा। त्यामध्ये गूळ हा कालवायचा आणि दोन्हीचा मलिदा तयार करून हा आपल्याला बैलांना खाऊ घालतात। या प्रकारचे ते जे मलिदा राहतो त्या प्रकारचे असे हे दाबून हे बनवायचे, हे गोळे हे आपल्याला आपण बैलांना खाऊ घालणार आहे श्रावणी पोळा। अशा प्रकारे आपण आता बैला शेजारी आलेलो आहे। संध्याकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे थोडं तुम्हाला क्लॅरिटी जरी कमी भेटली तरी समजून घ्या मित्रांनो। आता आपण खणमळणी करणार कशी ही पूर्ण आमचे दादा आहेत, दादा खणमळणी करणार आहेत आपल्या बैलाची। सर्जा बैल आपला याची खणमळणी करायची आहे। तर दादा सुरुवातीला काय करणार आहे तू? पहिलं कुंकू लावायचं। कुंकू लावणार आहे दादानी, सुरुवातीला बैलाला कुंकू लावलेलं आहे बा। सुरुवातीला पोळ्याच्या आदल्या दिवशी हळद कुंकू बैलाला लावलेलं आहे। तर ते हळदीचं आणि दुधाचं मिश्रण हे खांद्याला लावून घेणार आहे दादा, या पद्धतीचं लावून घ्यायचं। अशा प्रकारे आमच्या इकडं श्रावणी पोळा केला जातो पहा। असं हे खांद्याला वर्षभर या बैलाने आपल्या शेतीत काम केलेलं आहे, त्याला हळदीचं आणि दुधाचं ही पेस्ट लावली जाते, या प्रकारचं ते लेप केला जातो। त्यानंतर त्याला आणि हा मलिदा म्हणतो आम्ही, गुळाचा आणि बाजरीच्या भाकरीचा मलिदा केलेला आहे, तो त्याला चारायचा आहे पहा। आणि दादा यांनी खाल्लं नाही तर हा रुसलाय का? हो हा जर यांनी खाल्लं नाही, हे पहा, जर त्याला असं करायचं, हो आजच्या दिवसाचा राजा आहे, त्यांनी जर खाल्लं नाही तर तो रुसलाय आपल्यावरती असं समजायचं। तो खाणार, त्याने आपण त्याच्यावर काम केलेलं असतं, त्याचा दिवस असतो आजचा हा। ज्यावेळेस आपण त्याला प्रेमाने चारतो त्यावेळेस तो खाल्ला जातो पहा। आता सर्जाने शेवटी मलिदा खाल्लेला आहे पहा। तर आपला हा दुसरा बैल, यालाही आपल्याला त्याच पद्धतीची सर्व पूजा करायची आहे पहा। आणि त्याला हळद कुंकू लावल्याच्या नंतर पोळ्याच्या आदल्या दिवशीची ही आपली खानमळणी। फ्लॅश लावला।
पूर्ण खांदा हा या पद्धतीने मळून घ्यायचा. यालाही त्याच पद्धतीने वावळून घ्यायचं आणि मलिदा चारायचा. आता या प्रकारे बैलांच्या कानामध्ये आता पावसाळ्याचे जे नक्षत्र राहतात उत्तरा आणि पूर्वा हे बैलांच्या कानात आम्ही सांगितलं जातं पहा आमच्या इकडे श्रावणी पोळ्यामध्ये. याच प्रकारे बैल हे आपल्याकडे नवरदेव म्हणून मानले जातात. त्यांना आपल्याला खांद्याला आणि त्यांच्या पायांना मेहंदी लावली जाते पहा. खानमळणी झाल्यास नंतर त्यांच्या खांद्याला आणि त्यांच्या पायांना ही लाल मेहंदी लावली जाते. ज्या प्रकारे आपल्या नवरदेवाला मेहंदी असते त्याच प्रकारे बैलांना सुद्धा आमच्याकडे मेहंदी लावतात. त्यांच्या खांदे आणि पुढचे 2 पाय हे मेहंदीने रंगवले जातात. त्यांच्या कपाळावरती चंद्रकोरही काढली जाते. या पद्धतीची चंद्रकोर. अशाच प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याकडे बैल असो किंवा नसो बैलांचं प्रतीक म्हणून प्रत्येकाच्या घरात हे देवाऱ्यापुढे हे चिखलाचे बैल पूजले जातात. यांनाही तितकाच मान आहे जितका की आपल्या जिवंत बैलांना मान असतो. यांचीही तितकीच सेवा केली जाते. पोळ्याच्या दिवशी पोळ्याच्या आदल्या दिवशी त्यांना खनमळणी केली जाते आणि यांचेही ओवाळून पूजा केली जाते. या पद्धतीचा आमच्या इकडचा असा श्रावणी बैलपोळा.